आज बनवूयात भरपूर प्रमाणात प्रोटीन आणि हेल्दी असं स्प्राउटेड मुगाचं सॅलड। त्यासाठी इथे मूग 8 तास पाण्यामध्ये भिजत ठेवले। त्यानंतर त्यामधलं सगळं पाणी काढून घेतलं आणि असेच चाळणीवर हे मूग रात्रभर ठेवून दिले। सकाळी छान असे मुगाला मोड आले। आता हे मोड आलेले मूग गरम पाण्यामध्ये 15 मिनिटं तसेच मी बाजूला ठेवून देते। 15 मिनिटानंतर हे मूग चाळणीवर पुन्हा गाळून घेतले आणि असेच चाळणीवर पसरवून 10 मिनिटं ठेवून देते, म्हणजे यामधलं सगळं पाणी निघून जाईल। आता हे मूग एका बाउलमध्ये काढून घेऊयात। त्यामध्ये एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा, एक छोटा टोमॅटो, एक काकडी आणि एक गाजर किसून घेतलेला आहे, थोडीशी कोथिंबीर। आता हे सगळ्या भाज्या अगोदर चांगल्या मिक्स करून घेऊयात। संध्याकाळच्या वेळेस भूक लागते आणि काहीतरी हेल्दीच खायचं असतं, तेव्हा असं सॅलड तुम्ही बनवून नक्की खाऊ शकता। सॅलडला चव येण्यासाठी मसाले घालून घेऊयात। 1 चमचा चाट मसाला, अर्धा चमचा काळी मिरी पावडर, 1 चमचा लाल मिरची पावडर, चवीपुरतं मीठ आणि थोडेसे डाळिंबीचे दाणे घातले। आता छान असं हे सॅलड मिक्स करून घेऊयात, म्हणजे मसाले सगळीकडे लागतील आणि सॅलडला छान अशी चव येईल। सॅलडमध्ये थोडंसं क्रंचीनेस येण्यासाठी भाजलेले शेंगदाण्याचे दाणे घातले आणि सजावटीसाठी पुन्हा थोडीशी कोथिंबीर आणि डाळिंबाचे दाणे घातले। सगळ्यात शेवटी 1 चमचा लिंबाचा रस घातला। मस्त अशी सॅलडला छान चव येईल। छान असं सॅलड तयार। तुम्हीसुद्धा असं सॅलड एकदा नक्की करून पहा आणि जर व्हिडिओ आवडला तर वसुधा किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका।